Hello dear students, today we are going to discuss about the third activity sheet for class 9th Science Part 1 की जी तुमच्या 8th स्टँडर्डमध्ये फोर्स अँड प्रेशर हा चॅप्टर तुम्ही शिकला होतात, आठवत असेल तर त्या चॅप्टरशी रिलेटेड ही ॲक्टिव्हिटी शीट आहे. याच्यामध्ये आपण प्रेशर ते वेगवेगळ्या प्रकारचं सॉलिडवरचं प्रेशर, लिक्विडवरचं प्रेशर, ॲटमॉस्फेरिक प्रेशर ह्या सगळ्या कन्सेप्ट्स तर आपण बघणार आहोतच. याच्या बरोबरीनंच तुम्हाला याच्याशी रिलेटेड ज्या क्वेश्चन्स दिलेले आहेत तर त्या क्वेश्चनची आन्सर्स देखील मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये देत आहे. PDF फॉर्ममध्ये तुम्ही बघून जस्ट आन्सर्स जी आहेत ती कॉपी देखील करू शकता. सो लेट्स स्टार्ट. याच्यामध्ये तुम्हाला प्रेशरची कन्सेप्ट कळण्यासाठी मदत होईल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही प्रेशर म्हणजे काय आहे, सॉलिडचं प्रेशर, लिक्विडचं प्रेशर आणि ॲटमॉस्फेरिक प्रेशर ह्या 3 मेन कन्सेप्ट ज्या आहेत त्या कन्सेप्ट्सवरती बेस्ड ही तुमची ॲक्टिव्हिटी शीट आहे. याच्यामध्ये नॉर्मली पहिल्यांदा आपण बघूयात की प्रेशर कशाला म्हणायचं. तर जेव्हा कुठल्याही ऑब्जेक्टवरती आपण परपेंडिक्युलर डायरेक्शननं फोर्स एक्झर्ट करतो तेव्हा त्याला प्रेशर असं म्हटलं जातं. प्रेशर म्हणजेच द फोर्स एक्झर्टेड परपेंडिक्युलरली ऑन युनिट एरिया. कुठल्याही सरफेसवरती आपण 90 डिग्रीजमध्ये, परपेंडिक्युलर म्हणजे 90 डिग्रीजमध्ये जो फोर्स एक्झर्ट करतो त्याला म्हणायचं प्रेशर. स्टुडंट्स, आता हे जे प्रेशर आहे त्याचं SI युनिट तयार करायचं आहे आपल्याला. त्यासाठी आपण फोर्स आणि युनिट एरिया ह्या दोघांचं कन्सिडरेशन करणार आहोत. सो फोर्सचं SI युनिट आहे न्यूटन आणि एरियाचं आहे मीटर स्क्वेअर. मग फोर्स एक्झर्टेड ऑन युनिट एरिया म्हणजेच न्यूटन आहे अपॉन मीटर स्क्वेअर, म्हणून प्रेशरचं SI युनिट होईल न्यूटन अपॉन मीटर स्क्वेअर की ज्याला पास्कल असं म्हटलं जातं. ह्या पास्कलचं म्हणजे ॲटमॉस्फेरिक जर विचार करायचा झाला ॲटमॉस्फेरिक युनिट्समध्ये 1 बार इज इक्वल टू 10⁵ पास्कल हे एक लक्षात ठेवा. तर युनिट प्रेशरचं जे आहे हे बार आहे. नॉर्मली आपण पास्कल म्हणतो आणि ॲटमॉस्फेरिक सायन्समध्ये त्यालाच बार असं म्हटलं जातं आणि 1 बार म्हणजे किती तर 10⁵ पास्कल. नाव प्रेशर मेन्शन करताना आपण त्याची डायरेक्शन मेन्शन करत नाही आणि ज्या क्वांटिटीज एक्सप्रेस करताना आपण डायरेक्शन मेन्शन करत नाही त्याला म्हणतात स्केलर क्वांटिटी. सो प्रेशर ही एक स्केलर क्वांटिटी आहे. नाव स्टुडंट्स, मूव्हिंग टुवर्ड्स द नेक्स्ट पार्ट दॅट इज प्रेशर ऑन सॉलिड्स. जेव्हा आपण सॉलिडवरती वेट ठेवतो तर त्या सॉलिडवरती ठेवलेल्या वेटमुळं जे काही प्रेशर एक्झर्ट होतं ते कशावरती डिपेंड करतं तर दोघांच्या मध्ये केवढा कॉन्टॅक्ट एरिया आहे त्याच्यावरती डिपेंड करतं. जेवढा लेस कॉन्टॅक्ट एरिया, लेस एरिया तेवढा फोर्स जो आहे किंवा त्याच्यावरचा जो प्रेशर आहे ते जास्त असणार. मोर कॉन्टॅक्ट एरिया द प्रेशर विल बी लेस. हे सांगणारी एक ॲक्टिव्हिटी आपण इथे बघतोय. इथं जर तुम्ही बघितलं तर ही बुक्स जी आहेत ती एक समोर ठेवल्यानंतर ह्या फळीवरती प्रेशर जे आहे ते इक्वली डिस्ट्रीब्यूट होईल. त्यामुळं फोर्स जो आहे तो त्या फळीवरती कमी लागेल. वेअरॅज एकामेकांवरती पुस्तकं ठेवल्यानंतर काय होईल तर कॉन्टॅक्ट एरिया जो आहे तो कमी होईल. मगाशी जसं तुम्हाला सांगितलं एरिया जेवढा लेस असेल तेवढं त्याच्यावरती असणारं प्रेशर हे जास्त असणार आणि म्हणूनच या केसमध्ये त्या फळीवरती जास्त प्रेशर डेव्हलप झालं आणि म्हणून ती फळी आतमध्ये बेंड झाली. बघा, द pressure exerted by book on the plank is maximum when the books are piled up over each other. एकमेकांच्या वरती ढिगानं रचल्यानंतर त्याच्यावरचं जे प्रेशर आहे ते मॅक्झिमम असणार. का? कारण त्यांच्यामधला सरफेस एरिया कमी आहे यासाठी. त्यानंतर लिक्विडच्या बाबतीत जर बघायचं झालं तर ही एक ॲक्टिव्हिटी तुमच्या 8th टेक्स्टबुकमध्ये होती. तुम्ही इथे 1, 2, 3 हे 3 जे होल्स आहेत ते केल्यानंतर जर तुम्ही प्रत्येक लेव्हलचं जर प्रेशर कन्सिडर केलं तर हा जो A पॉईंट आहे किंवा 1 पॉईंट जो आहे या 1 पॉईंटवरती जे प्रेशर असेल ते सगळ्यात जास्त असेल, 2 पॉईंटवरती सगळ्यात कमी असेल आणि 3ऱ्या पॉईंटवरती प्रेशर जे आहे ते सगळ्यात मॅक्झिमम असेल. याच्या मागचं कारण असं आहे की हे बघा, द लिक्विड प्रेशर डिपेंड्स ऑन द डेप्थ फ्रॉम द सरफेस. जेवढी जास्त डेप्थ असेल तितकं ते प्रेशर जे आहे ते इन्क्रीज होणार आहे आणि म्हणून A पॉईंटला किंवा फर्स्ट जो पॉईंट आहे त्या पॉईंटवरती प्रेशर हे जास्त असणार. आता गॅसियस सबस्टन्सेसच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर गॅसेस जे आहेत ते एक्झर्ट करतात प्रेशर, इक्वल प्रेशर ऑन द कंटेनर. ज्याच्यात तुम्ही भरलेलं आहे त्या सगळीकडे इक्वली प्रेशर एक्झर्ट करतात गॅसेस. हे झालं गॅसच्या बाबतीत. नेक्स्ट आहे ॲटमॉस्फेरिक प्रेशर
की जे द प्रेशर विच इज क्रिएटेड ड्यू टू एअर त्याला म्हणायचं ॲटमॉस्फेरिक प्रेशर. हे ॲटमॉस्फेरिक प्रेशर मॅक्झिमम असतं ॲट सी लेवल अँड डिक्रीजेस ॲज वी गो अप फ्रॉम द सी लेवल. म्हणजे समुद्र सपाटीला ॲटमॉस्फेरिक प्रेशरची व्हॅल्यू सगळ्यात जास्त असते. ती किती असते तर 1 ॲटमॉस्फेरिक प्रेशर एवढी व्हॅल्यू असते. इथंपर्यंत झाला. त्यानंतर ह्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर्स बघूयात. पहिला प्रश्न दिलेला आहे की इफ वी स्टँड ऑन अ वुडन प्लँक इट मे ब्रेक. मग अशी जे पुस्तकांसाठी आपण रिझन दिलेलं होतं, फळीवरती पुस्तकं ठेवल्यानंतर ज्या पद्धतीनं एकाच सरफेस एरिया एकत्रित ठेवल्यामुळे जो कमी झाला त्याच्यामुळं काय झालं, त्याच्यावरचं प्रेशर जे आहे ते वाढलं. सेम रिझन आपल्याला इथं पण सांगायचं आहे की द प्रेशर एक्झर्टेड बाय द फोर्स इज इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू द एरिया. एरियाशी इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. प्रेशर ड्यू टू द वेट ऑफ बॉडी इन्क्रीजेस वेन वी स्टँड ऑन द वुडन प्लँक अँड ड्यू टू विच द प्लँक कॅन ब्रेक. हे तुम्ही त्याचं आन्सर जे आहे ते सांगू शकता. आता मुव्हिंग टुवर्ड्स द नेक्स्ट क्वेश्चन. इथे मगाच्याच ॲक्टिव्हिटीवरती बेस्ड आहे. कोणत्या पॉईंटला प्रेशर हे जास्त असेल आणि कोणत्या पॉईंटला मिनिमम मॅक्झिमम असेल ह्या पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. इथे तुम्ही काय सांगणार तर अर्थातच एक पॉईंटला जो डेप्थला आहे तिथे प्रेशर जास्त असणार आणि तिसऱ्या नंबरचा जो सगळ्यात वरती आहे तिथे प्रेशर जे आहे ते मिनिमम असणार. त्यानंतर टॉप फ्लोअरवरती अपार्टमेंटमध्ये तुम्ही राहत असाल आणि एकदम वरच्या फ्लोअरवरती जर तुम्ही गेलं तर तिथे कमी फोर्सनं पाणी येतं. व्हेरॅज तुम्ही जर बेसमेंटच्या जवळ राहत असाल तर तिथे जास्त फोर्सनं पाणी येतं. ह्याच्या मागचं रिझन काय तर लिक्विडचं प्रेशर जसं आत्ता आपण बघितलं डेप्थ वाईज इन्क्रीज होत जातं. त्यामुळं जसं जसं आपण डेप्थला डीपमध्ये जात जाऊ तसं तसं प्रेशर जास्त वाढल्यामुळे बेसमेंटला हे टॅप वॉटरचा जो फोर्स आहे तो जास्त असणार. इथे एक डायग्रॅम दिलेली आहे आणि ह्याच्यावरून तुम्हाला मॅटरची कोणती प्रॉपर्टी लक्षात येते असा प्रश्न विचारलेला आहे. तर इथं काय केलं आहे, वॉटर फिल केलेलं आहे त्या बॉटलमध्ये आणि त्यामुळं काय झालं, बलून फुगलेला आहे. सो ह्याच्यावरून आपण काय सांगू शकतो की लिक्विड जो आहे तो त्याचं जे प्रेशर आहे जर सेम लेवल आपण कन्सिडर केली, म्हणजे सपोज ही लेवल कन्सिडर केली तर इथे सगळीकडे सेम प्रेशर असणार. या लेवलला कन्सिडर केलं तर इथे पण सगळीकडे सेम, बट हाईट वाईज कन्सिडर केलं तर इथे जास्त असणार, इथं कमी असणार. ह्या पद्धतीनं लिक्विड जो आहे तो त्या कंटेनरवरती फोर्स एक्झर्ट करतो. हे झाले या ॲक्टिव्हिटी शीटवरचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स. नेक्स्ट ॲक्टिव्हिटी शीट लवकरच घेऊन येत आहे. होपफुली तुम्हाला ही माहिती जी आज आपण डिस्कस केली ती युजफुल ठरेल. लवकरच भेटूयात नेक्स्ट ॲक्टिव्हिटी शीट घेऊन. तोपर्यंत गुड बाय.